आपल्याला कुणीचो परामर्श होणार ते दिन सांगतात आपल्याला गावाचो आपल्याला खेड्याचो आपल्या घराचो परामर्श होणार पडद्या पडर बांधून येले की तुम्ही आसपास आगी मागच्या जगाने को तुम्ही सांगते नाव पेढे बेस्ट डॉक्टर मुडायचं आमच्या इंडियन आहे बेस्ट सायंटिस्ट ऋषी मुडायचं इंडियन बेस्ट फाउंडर ऑफ झिरो आर्यभट्ट मुडायचं इंडियन आणि बेस्ट भाषण बेस्ट फिलोसॉफर चनक आज देखो किती आमचे गोंयकार मोदी गोंयकार Chiede, soy baititun caris bien condola. Sul mozo della gargantita, sabatere anima cavulo, uccaratuita. Retired bank man. Sorrow, ukaran boro, do bore guru. Manda party boti lo, mama tender kelo, dewan genya guru. Sudur warta malkar wakelo, itali puro ninaka. Aului raza, gorda con mozo. Kau sahabat berdoa diwo, naik dari orang kita tunggal bersama. वेरळा पोलीस स्टेशन झाला भूतानी पोलीस स्टेशन माझा विस्मा बाबडो आमचा बाबू मारून